नमस्ते सगळ्यांना. नमस्ते बोला. नमस्ते. आता भाई ना पार्लरमध्ये चाललेत, म्हणजे जेंट्सच्या सलूनमध्ये चाललेत. भाईंना हेअरकट करायची आहे आणि दाढी वगैरे पण करायची. कसं आता गणपती येत आहे ना, तर त्यासाठी माझा मेकओव्हर झाला, मग आता भाईचा मेकओव्हर करतोय आम्ही जरा. तर भाई आता पार्लरमध्ये जाऊन आल्यानंतर मी त्यांचा जरा एक मेकओव्हर करणार आहे घरातल्या घरात. तर मी काय करणार आहे ते तुम्ही व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघत राहा. तर आता भाई तुम्ही जाऊन या आता सलूनमध्ये, चांगली दाढी बिडी करा, केस विस चांगली कापा आणि मग मी बघा काय करते. हां काय, जाऊन या. छत्री घ्या, मग अशी गेले ते भिजलेले, छत्रीच नव्हती घेतली ना, पाऊस खूप आलेला. जाऊन या. आणि मी आता बघा इथे काय कोणी घातली आज. हां बारीक करा, जास्त पण बारीक नको, पण बारीकच करा. हां नमस्ते. आज मी नाश्ता रेसिपी बनवते आहे. ते नाश्ता रेसिपीमध्ये स्नॅक्स बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे 3 बटाटे घेतले आहे, साल काढून सोलून मस्त स्वच्छ धुवून घेतले. त्यासाठी बघा आलं लागणार आहे 1 इंच, 3 लसूणच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि हे आपलं संदेव मीठ. आपण साधा मीठ घेतलं तरी पण चालेल. आता यासाठी काली मिरी पावडर घेतली आहे, अर्धा चमचा कमी, गरम मसाला अर्धा चमचा कमी, अर्धा चमचा जिरं, एक वाटी तांदळाचं पीठ आणि आपल्याला हिंग घ्यायचं आहे. बटाटे अशी बारीक पहिली कापून घ्यायची. आता इथे बघा बटाटे कापून घेतले चांगली बारीक करून. आता आपण ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची. आता त्याच्यामध्ये आहे ना बटाट्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची हे टाकायचे आहेत आणि याची आता चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, पाणी नाही टाकायचं आहे. आता इथे बघा हे बटाट्याची पेस्ट करून घेतली आहे बारीक. आता याच्यामध्ये हे आपलं तांदळाचं पीठ 1 वाटी, त्याच्यामध्ये काली मिरी पावडर, मीठ, चवीपुरतं गरम मसाला. हे आता मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये लिंबूचा ज्यूस टाकूया. अर्धा लिंबूचा ज्यूस घेतलाय आणि थोडा थोडा टाकत ना पाणी बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. हा लिंबूच्या ज्यूसऐवजी तुम्ही आहे ना 2 चमचे दही घेतला तरी पण चालेल. थोडा थोडा पाणी टाकायचं. आपल्याला बॅटर आहे ना पातळ नाही बनवायचं आहे, एकदम ठीकसा घट्ट बनवायचं, इडलीच्या पिठासारखा. थोडासा तेल टाकायचा, जास्त नाही टाकायचा, थोडासा टाकायचा. आणि त्याच्यामध्ये आहे ना जिरा टाकायचा. आपण जो अर्धा चमचा जिरा घेतला आहे ना तो टाकायचा आणि थोडासा हिंग टाकायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना जे आपलं बॅटर तयार केलं आहे ना ते ओतायचं. हे पीठ आहे ना चांगलं शिजवून घ्यायचं. बॅटर आपलं गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं, ढवळत राहायचं मीडियम गॅसवर. तर इथे बघा हे मिश्रण जे होतं ना ते सगळं मी ह्याच्यात परातीत काढून घेतलंय. ते सगळं आपण आजूबाजूला हे लागतं ना जरासं, हे सगळं काढून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि हा बघा असा गोळा झाला पाहिजे. आपण चपातीचं पीठ कसं म्हणतो तसा गोळा करतो ना आपण पिठाचा, तसा गोळा झाला पाहिजे. असंच ना तेलाचा हात घेतला पाहिजे. पीठ बघा चांगला गोळा करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. बाहेर धडम धुडून मस्त गणपती येतात आहेत ना. आता इथे बघा काय करते, कसे गोळे तयार करते. गोल आपण केलात ना तरी चालेल, असे चौकोनी केलात तरी पण चालेल, पण मी थोडे लांबडे करते. आपण प्रत्येक टायमाला हाताला तेल लावायचा. मी गोळे करते इकडे, काजल तिकडे तळून काढणार आहे म्हणून तिला गोळे करायला नाही बसवला. तेल तापत ठेवते कढईमध्ये, फ्राय करायचे ना आपल्याला. बघू जा ती तळून काढते, दाखव गा.
इथे बघा अशा प्रकारे ना हे सगळे मी आता तळून घेते. एका वेळी तुम्ही म्हणजे जेवढी तुमची कढई मोठी असेल छोटी असेल त्याप्रमाणे टाकू शकता. हे काही चिटकत नाही. हे बघा आता ना हे ऑलमोस्ट झालेले आहेत आणि जेव्हा कुक होतं ना पूर्ण शिजतं ना तेव्हा ते आपोआप असं वर येतं. आणि आपण जास्त काळपट नाही ह्याला करायचं आहे. गोल्डन ब्राऊन हे बघा या शेडमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे बघा. आणि तुम्ही जेव्हा हे असं सोडता ना तेलमध्ये आपलं हे तर लगेच तुम्ही झारा लावायचा नाही. ते आपोआप जरा वर येईल. जरा गोल्डन असं ब्राऊन टेक्स्चर दिसलं ना की तुम्ही झारा लावा त्याला. नाही तर काय होणार माहिती आहे फर्स्ट बॅचला असं झालं की लगेच माझा जरा हात लागला ह्याला तर झाऱ्याला बघा असं बॅटर लागतं मग. म्हणून आधी झारा लावू नका. जरा गोल्डन ब्राऊन होते मग झारा लावा. आता मी ह्याच्यात हे काढून घेते. हा बघा तेल टिश्यू यूज करा तुम्ही कारण की असं ऑइली आहे ना हे. टिश्यू यूज करा. झाले नाही इथे बघा आता सेकंड बॅच पण झालंय. आता मी ह्याच्यात काढते. अशा प्रकारे आपण हे बाकीचे पण तळून घेऊया. आता इथे आपले स्नॅक्स तयार झालेत आहे. आता आपण खाऊन बघूया कसे लागतात. काजल घे का? घ्या तुम्ही पण घ्या. बाई भाई घ्या. तुम्ही चटणी उकळ झाले तर एकदम. दाखवलेच नाही फोडून हे बघ. मी खायला लागली. हे बघ. अरे वा हा. मस्त एकदम खुसखुशीत, बाहेरचं एकदम कुरकुरीत. कुरकुरीत झाले. बाहेरचा टेक्स्चर कुरकुरीत झाला एकदम. आवाज येतोय मस्त जाम भारी. ही रेसिपी ना म्हणजे ही डिश अशी आहे ना की लहान मुलांना खूप आवडेल. आणि तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले तरी तुम्ही करू शकता. संडेला पोरं कशी घरी असतात ना सुट्टी असते शाळेला वगैरे तर तेव्हा तुम्ही हे मस्त ट्राय करू शकता. आता स्नॅक्स बनवले ना पिठाचे ते आपण गोळे केले ना तळायच्या आधी गोळे केले ते आपण फ्रीज मध्ये ठेवले तर 2 दिवस राहतील. हा फ्रीज मध्ये पण ठेवून तुम्ही नंतर यूज करू शकता त्याचं. पण 2-3 दिवस ठेवायचे. हा जास्त पण नका ठेवू. आणि एक गोष्ट काय माहितीये का मी काय बोलणार होती की आपण नाही का बाहेर जातो तर खाऊ गल्लीमध्ये वगैरे तर ते तिथे कसं इनोव्हेशन होत राहतं ना तर याच्यावर तुम्ही चीज पण क्रश करून टाकल्या मेयोनीज आणि सॉस वगैरे पण टाकला ना एक वेगळीच डिश होईल अजून मस्त. लहान पोरांना कसं चीज वगैरे खूप जास्त आवडतं ना म्हणून तुम्ही तसं पण ट्राय करू शकता. मस्त लागेल. आता मी इथे ना भाईला हेअर कलर लावते. म्हणजे भाईचे जेवढे पण केस आहेत ना पाठचे आणि हे जरा असे पुढे त्याला मी हेअर कलर लावते. भाईनी कटिंग वगैरे सगळी करून आले ते पार्लरमधनं आणि दाढी पण केलेली आहे. तर आता मी भाईला कलर लावते. आणि भाई ह्या आधी तुम्ही कधी कलर लावलाय केसांना? कधीच नाही लावलाय. म्हणजे भाई स्वतःला मिरर मध्ये बघणार तर मी वेगळा दिसतोय असं वाटेल. बसा तुम्ही इकडे. हा आता गणपती आहे ना आता तर बाई पण चमकले पाहिजे ना गणपती. लॉकडाऊन मध्ये माहितीये बाईचे केस मी कापायची. एकदा ताईने कापले. आम्ही गावाला अडकलो होतो लॉकडाऊन मध्ये तेव्हा ताई आली होती. ताईने एकदा बाईचे केस कापले. जेंट्सचे केस कापायला सोपे आहेत पण आपल्या पोरींचे केवढे हे कापायला. आता मी ना आधी ग्लव्स घालून घेते. सलूनवाले आलेले आहेत आपले. फी त्यांची जास्त आहे. तुम्हाला कोणाला बोलवायचं असेल तर आधी पहिले फी विचारा किती आहे. कानाला लावला थंड थंड वाटत. मस्त ना. तर बाई कशी दिसणार बघा राजेश खन्ना. एवढे केस नाही कमी आहे. इथे बघा आता कलर लावून झालेला आहे भाईंना. आता त्याच्यावर जरा अशी आपण फणी फिरवायची म्हणजे सगळ्या केसाला लागलं जाईल. केस किती आहेत बघ. लय गंगावन होईल एवढे आहेत. उभेच काय झाले ना.
अरे वा, राजेश खन्नाची एंट्री झालेली आहे. पाठवून दाखवा आपल्या व्ह्युअर्सला. मस्त छान ना. आणि हा कोणता माहितीये का शेड आहे? नॅचरल ब्राऊन आहे. तो हलकासा का लाईट मध्ये ब्राऊन शेड ब्राऊन दिसतोय. दिसतोय. हा. तर अशा प्रकारे भाईचा कलर झालेला आहे पहिल्यांदा आयुष्यात. केवढ्या वर्षानंतर? किती? 60 वर्ष. तर या इकडे असे आता. हा, आता ना भाई हा कुर्ता आपल्याला घालून दाखवेल. हा ताईनी भाईला दिलेला कुर्ता. तर हे घ्या तुम्ही आता हा कुर्ता घालून दाखवा. आणि या गणपती निमित्त ताईने दिलेला भाईला. आता तुम्ही घालून दाखवा. हा जा मला. मस्त दिसतंय ना. वेगळंच काहीतरी. खूप वर्षांनी केलं म्हटल्यावर त्यांना मनातून आनंद किती झाला असेल. पहिल्यांदाच केलं ना. मनातून एकदम चमक आली असेल त्यांना. हे बघा हिचं बघा काय चालू आहे. दिल तर नॅचरल ब्लॅक ब्युटी आमची. दिलला कलर विलरची गरज नाही. व्हाईट अँड ब्लॅक आम्हालाच गरज पडते कलरची. अरे वा, मस्त छान दिसतंय ना. मस्त दिसत आहे. गणपती बाप्पा मोरया. भाईला गणपती पावेल लवकर. आता हे बघा तुम्ही हे पण लावताय ना. का? तुला काय म्हणतात तो? सिंदूर. सिंदूर. सिंदूर हे पहिल्यापासून सर्व लावायचे ना आपल्याला. ह्याच्यात ना लावू काय असं वर. अरे वा. हे नाकावर लागला भाई. ते नाकाचा कसा हे फोल्ड करते स्लीव्स मध्ये दिसेल. घड्याळ पण बघा मस्त इम्पोर्टेड आहे भाईचा. गोल्डन गोल्डन नवीन नवीन. हा पण द्या हात. तुम्हाला कसं वाटतंय आता? तर कपड्याने नाही केसाने कसं वाटतंय? पहिलाच लावलाय केस काळ केलाय. याच्या आधी कधी केलेला नाही होता. त्यांना एकदम मनातून फ्रेश वाटत असेल. आहे ना? आवडलं ना. तुम्ही पण कमेंट आता करा dance आमचे करा. भाई कसे दिसतात ते. आता डान्स करा. गणपतीचा डान्स करा. तर तुम्ही पण असे सजा धजा मस्त गणपती येत आहेत पाय पडायला जा ठिकठिकाणी मस्त एन्जॉय करा. आम्ही पण एन्जॉय करतो. आणि नेक्स्ट व्हिडिओ बघत राहा. खूप इंटरेस्टिंग येणार अजून ब्लॉग्स. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, काय करा अजून शेअर करा. आणि काय करा आणि काय घंटी वाजवा. घंटी सुद्धा वाजवा. बाय बाय. बाय बाय करा.